भारताचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिबा महात्मा ज्योतिबाजी फुले, संत कबीरदास, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज अशा महान परिवर्तनवादी महामानवांचं स्मरण करून त्यांना त्रिवार अभिवादन करून प्रथम काही वंदनेचे दोहे सादर करतो आणि त्यानंतर क्रांतिकारी गीत सादर करीन। अशाच प्रकारची तुम्ही शांतता ठेवाल अशी नम्रतेची विनंती करतो। मला दुनियेत माझे वडील ये बात दिवंगत नागोरावजी पाटणकर हे स्मरणात राहू म्हणून त्यांचा लिहिलेला पहिलाच दोहा सादर करतो आहे। मला दुनियेत बुद्धीचा खरा गुणवंत आवडतो, मला दुनियेत बुद्धीचा खरा गुणवंत आवडतो, जसा बोले तसा चाले असा शिवंत आवडतो। मला दुनियेत बुद्धीचा खरा गुणवंत आवडतो, जसा बोले तसा चाले असा शिवंत आवडतो। असे लाख संपत्ती ती माझ्या काय कामाची असेल, अहो असेल लाख संपत्ती ती माझ्या काय कामाची, मनाने शुद्ध असलेला असा श्रीमंत मनाने शुद्ध असलेला असा श्रीमंत। मला दुनियेत बुद्धीचा खरा गुणवंत आवडतो, जसा बोले तसा चाले असा शीलवंत आवडतो। अरे असे लाख संपत्ती ती माझ्या काय कामाची, मनाने शुद्ध असलेला असा श्रीमंत आवडतो। मनाने शुद्ध असलेला असा श्रीमंत आवडतो। पुराणे पुराणे वेद पोथ्या झाल्या, अहो पुराणे वेद पोथ्या झाल्या, या नाथाने म्हणून सांगतो ठासून बुद्धाचा ग्रंथ उपकाराचा धिक्कार असो, उपकाराचा उपकार नको पाहिजे आम्हाला, अरे उपकाराचा धिक्कार असो, अधिकार पाहिजे, उपकाराचा धिक्कार असो, अधिकार पाहिजे, स्वाभिमान असा सर्वांना स्वीकार पाहिजे, धर्माच्या वेगळा असे हो हा धम्म बुद्धाचा चमत्कार नको, येथे साक्षात्कार पाहिजे, चमत्कार नको येथे साक्षात्कार पाहिजे। भीमाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, भीमाच्या तत्वाला जागणारा पाहिजे, नीतीने नियमाने वागणारा पाहिजे, मी पणाला आणि दुर्गुणाला त्यागणारा पाहिजे।
उद्धार त्या बापाचं नाव सांगणारा पाहिजे. आणि म्हणून बोलतो परिवर्तनाचा शब्दावर लक्ष ठेवा. परिवर्तनाचा मी गायक प्रकाश पाटण करतो. माझं कार्य काय? अहो परिवर्तनाचा परिवर्तनाचा आगाज परिवर्तनाचा मी आगाज आहे. आगाज म्हणजे सुरुवात. या बहुजन समाजा बहुजन समाजा मी आवाज मित्र हो. परिवर्तनाचा मी आवाज आहे आणि ह्या बहुजन समाजाचा मी आवाज आहे. कारण चमकणाऱ्या ताऱ्यांचा मी एक भाग आहे. नाव प्रकाश आहे. नागोरावाचा पोरगा नागपूरचा राहणारा नागवंशीयाची संतान. चमकणाऱ्या ताऱ्यांचा मी एक भाग आहे. पोलादाचे करीन पाणी मी अशी आग आहे. होऊन गेले नागवंशी ज्या नागनगरीतून त्या नागवंशीयातील मी एक नाग आहे.
जेव्हा हा देश स्वतंत्र झाला तेव्हा या देशाला राज्यघटनेची गरज होती. अनेकांनी प्रयत्न केला पण देशाची राजघटना लिहू शकले नाही. तेव्हा ब्रिटिशांनी, कारण 150 वर्ष राज्य करून गेले होते, तेव्हा तिथून भारत देशाला सूचना दिली ब्रिटिशांनी की तुमच्या भारताची राजघटना तुम्हीच लिहू शकत नाही, कारण तुमचा देश अनेक जाती धर्मामध्ये वाटले गेलेला आहे, अनेक जाती पंथ आहे, त्या सर्वांना एका सूत्रात बांधण्याचा काम एकच माईचा लाल करू शकतो तुमच्या देशातला, आणि तो माईचा लाल डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. हे ब्रिटिशांनी सूचना दिली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राजघटना लिहिली आणि ह्या भारतातल्या संपूर्ण जाती धर्माला एका सूत्रात बांधलं. जी राजघटनेला समता शिकवते, जी राजघटनेला समता शिकवते, जी राजघटनेला समता शिकवते, जी राजघटना, जी राजघटना घटना जी राजघटना, जी राजघटना, जी राजघटना समता शिकवते, जी राजघटना समता शिकवते, समता शिकवते, जी राजघटना, जी राजघटना समता शिकवते. शब्दावर लक्ष देवा माझ्या भावावर. जी राजघटना घटना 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 निदा निदा रे समता शिकवते, राजघटना समता शिकवते, राजघटना, राजघटना समता शिकवते. अशा राजघटनेवर, अशा राजघटनेवर मला नाज आहे.
माझ्या मित्रांनो, मनु नावाचा ऋषी जन्माला आला. आता तो जन्माला आला की नाही आला हे त्यांनाच ठाऊक. तर त्या मनु नावाच्या ऋषीने मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या मनुस्मृती नावाच्या ग्रंथात जाती व्यवस्था केली, जातीयता निर्माण केली, वर्णभेद निर्माण केला आणि त्या जातीयतेमध्ये आम्हा सर्वांना अडकवलं, आपल्या नियमात बांधलं. तेव्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड जिल्ह्याच्या महालच्या चौदार तळाच्या शेजारी त्या मनुस्मृती नावाच्या ग्रंथाचा एकूण एक पाठ उभ्यानं पेटवून टाकलं, जाळून टाकलं, त्या मनुस्मृतीला नेस्तनाबूत करून टाकलं. तेव्हा कुठे आज आम्ही सन्मानानं जगतो. माझ्या माया बहिणी पुरुषाच्या बरोबरीनं चालायला लागले ते मनुस्मृती पेटवल्यामुळे. परंतु आज परत ती मनुस्मृती लादण्याचं काम केलं जात आहे, परत ती जातीयता आणण्याचं कार्य केलं जात आहे. म्हणून गायक प्रकाशनाथ पाटणकर बोलतो, मनुला भिमाने, मनुला भिमाने, मनुला भिमाने भस्मसात केले, भस्मसात केले, भिमाने, मनुला भिमाने भस्मसात केले, मनुला भिमाने भस्मसात केले, मनुला भिमाने, मनुला भिमाने, मनुला भिमाने भस्मसात केले, मनुला भिमाने भस्मसात केले, मनुला भिमाने भस्मसात केले, मनुला भिमाने. मनुला भिमाने भस्मसात केले. पण तरी सुद्धा मनोवाद पुन्हा मनोवाद पुन्हा दिसतो आज. या देशाची सत्ता भारताची जनता सत्ताधाऱ्यांना निवडते, पण ज्यांना ज्यांना
कवी, या गाण्याचा कवी हा तुमचा सेवक, तुमचा पामर प्रकाशनाथ पाटणकर। मी जेही गाणं लिहितो माझ्या वडिलांच्या नावाचा उल्लेख असतो। माझ्या गाण्यात नागनाथाची छाप असते। काय लिहितो मी अखेरला, काही हरामखोर आंबेडकरी समाजाशी बेईमानी करून बाबासाहेबांच्या अनुयायांशी बेईमानी करून बाबासाहेबांच्या समाजाशी बेईमानी करून काही हरामखोर नेते त्यांचं नाव घेणं मी गरजेचं समजत नाही। ते हरामखोर आपल्या स्वार्थापायी आज वैऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि सत्ता भोगत आहे। सत्ता त्या हरामखोराला एवढं काही नाही की ज्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसले त्यांच्यामुळे तुमच्या मुला बाळांचं भविष्य बर्बाद होणार आहे। आणि हरामखोरांनो आता तरी सुधरा। कुणाला बोलतो आहे मी नाव सांगितलं नाही पण तुम्ही ओळखा समजा। अरे होता एके काळी तू वाघाची दरकाळी, हिमाच्या पोरा होता एके काळी तू वाघाची दरकाळी, पण आज शेळीत आणि दुधातला उरला ना काही अंतर। होताच रे कसा आणि झालाच रे कसा, तू शोध तुझ्याकडला तो हरवला